आजच्या लेक्चरमध्ये आपण ऑर्डर 32 च्या अंतर्गत सूट्स बाय ऑर अगेन्स्ट मायनर्स अँड पर्सन्स ऑफ अनसाउंड माइंड या शीर्षकाच्या अंतर्गत ऑर्डर 22 जे आहे 32 ती लक्षात घेणार आहोत. की परीक्षेमध्ये कदाचित तुम्हाला त्यावरती प्रश्न जो आहे तो विचारला जातो की अज्ञान किंवा मनोविकल व्यक्तींकडून किंवा त्यांच्या विरोधात दाखल केले जाणारे दावे त्या संदर्भातली तरतूद ऑर्डर 32 मध्ये 16 रूलच्या माध्यमातून जी आहे ती बघायला मिळते. तर या संदर्भात जर तो प्रश्न विचारला गेला की व्हॉट आर द प्रोव्हिजन्स हॅज बीन इनकॉर्पोरेटेड अंडर CPC रिलेटिंग टू सूट्स by or against minors and persons of unsound mind. So at that time, you should be in a position to write a proper answer of this question. So while discussing this topic in your introductory part, कोणत्या गोष्टी तुम्ही मेन्शन केल्या पाहिजेत किंवा काय लिहिणं अपेक्षित आहे, तर त्या संदर्भात असं म्हणता येईल, अकॉर्डिंग टू सेक्शन 3 ऑफ द इंडियन मेजॉरिटी ऍक्ट 1875, minor is a person who has not attained the age of 18 years, but in the case of minor of whose person or property guardian or next friend has been appointed by a court or whose property is under the superintendence of a court of wards, the age of majority is 21 years. आता ऑर्डर 32च्या अंतर्गत आपल्याला हे लक्षात घ्यायचंय की अज्ञान किंवा मनोविकल व्यक्तीच्या वतीने त्यांच्याकडून किंवा त्यांच्या विरोधात दाखल केले जाणारे दावे, हे लक्षात घेत असताना त्या ठिकाणी इंडियन मेजॉरिटी ऍक्ट आहे 1875चा, त्याच्या सेक्शन 3 मध्ये मायनर कोणाला म्हणायचं त्याची व्याख्या त्या ठिकाणी देण्यात आली. आणि मग त्याच्या अनुषंगाने जो व्यक्ती वयाचे 18 वर्ष पूर्ण करत नाहीये किंवा 18 वर्षाच्या आत आहे त्याला मायनर म्हटलं जाईल, असं हे इंडियन मेजॉरिटी ऍक्ट सेक्शन 3च्या माध्यमातून सांगितलं गेलं. पण जर समजा एखादी प्रॉपर्टी ही त्या मायनरची वगैरे असेल आणि त्याच्या संदर्भात त्याचा गार्डियन किंवा नेक्स्ट फ्रेंड हा जर कोर्टाने अपॉइंट केला गेला असेल, तर अशा वेळेला त्या व्यक्तीचं वय हे कोड्स ऑफ वॉर्ड्स ऍक्ट याच्यानुसार 21 वर्ष जे आहे ते गृहीत धरलं जातं मेजॉरिटीसाठी. आणि इंडियन मेजॉरिटी ऍक्ट नुसार वय जे आहे मायनरचं 18 गृहीत धरलं जातं. आणि कोड्स ऑफ वॉर्ड्स ऍक्ट याच्यानुसार जर त्याचा नेक्स्ट फ्रेंड म्हणा किंवा त्याचा गार्डियन जर कोर्टाने अपॉइंट केला असेल, तर अशा वेळेला त्याचं वय 21 वर्ष जे आहे ते गृहीत धरलं जातं. दोन्ही कायद्यानुसार ते वेगवेगळं असलेलं लक्षात घ्यायचंय. सो ॲज अ मायनर इज अ पर्सन हु इज इनकम्पेटंट टू कॉन्ट्रॅक्ट, इट इज नेसेसरी टू प्रोटेक्ट द इंटरेस्ट ऑफ मायनर and lunatics and to ensure that they are represented in suit by the person who is qualified. आता हे जे काही मायनर कॉन्ट्रॅक्ट करण्यासाठी मायनर असेल किंवा ल्युनेटिक पर्सन असेल, ते हे इनकम्पिटंट आहेत कॉन्ट्रॅक्टच्या अनुषंगाने, कॉन्ट्रॅक्ट करण्यासाठी ते पात्र नाहीयेत. आणि मग त्यांचा इंटरेस्ट जर प्रोटेक्ट करायचा असेल तर त्यांना रिप्रेझेंट करणारा कोणतरी क्वालिफाईड व्यक्ती हा त्या ठिकाणी असणं गरजेचं आहे. मग तो पालकाच्या स्वरूपामध्ये असेल किंवा नेक्स्ट फ्रेंड म्हटलं गेलं म्हणजे तो त्यांचा मित्र म्हणून त्या ठिकाणी काम करेल, असा व्यक्ती हा त्यांचा इंटरेस्ट त्या ठिकाणी जपण्याचं काम करेल. तर अशा पद्धतीची तरतूद ही त्या ठिकाणी असणं गरजेचं आहे आणि कायद्याने सुद्धा तशा पद्धतीची परवानगी दिलेली ही बघायला मिळते. हेन्स ऑर्डर 32 हॅज गिवन प्रोव्हिजन फॉर द प्रोटेक्शन ऑफ मायनर्स अँड पर्सन्स ऑफ अनसाउंड माइंड. याच कारणामुळे आदेश 32वा ऑर्डर 32 ज्याला आपण म्हणतो त्याच्या माध्यमातून त्या मायनरचा आणि अनसाउंड माइंडचा इंटरेस्ट प्रोटेक्ट करण्याच्या अनुषंगाने त्या तरतुदी दिलेल्या ज्या आहेत त्या आपल्याला बघायला मिळतात. ऑर्डर 32चा उद्देश काय आहे, तो उद्देश लक्षात घेताना त्या संदर्भात जे म्हटलं गेलं त्याचे दोन उद्देश सांगताना म्हटलं, पहिला टू प्रोटेक्ट द इंटरेस्ट ऑफ मायनर्स अँड पर्सन्स ऑफ अनसाउंड माइंड. ऑर्डर 32च्या पाठीमागचा उद्देश काय, टू प्रोटेक्ट द इंटरेस्ट ऑफ मायनर्स अँड पर्सन्स ऑफ अनसाउंड माइंड. या व्यक्तींचा इंटरेस्ट प्रोटेक्ट करणं, कोणत्या अज्ञान व्यक्तीचा आणि मनोविकल व्यक्तीचा इंटरेस्ट प्रोटेक्ट करणं हा ऑर्डर 32चा उद्देश आहे. हा एक पहिला उद्देश सांगता येईल. आणि दुसरा सांगितला गेला टू एन्श्युअर दॅट मायनर्स अँड पर्सन्स ऑफ अनसाउंड माइंड आर रिप्रेझेंटेड इन सूट्स ऑर प्रोसिडिंग्स बाय पर्सन्स हु आर क्वालिफाईड टू ऍक्ट ॲज सच. आणि त्याच्या माध्यमातून ही खात्री द्यायची की मायनर्स किंवा
जे अनसाउंड माइंडचे पर्सन्स आहेत तर त्यांचं रिप्रेझेंटेशन एखाद्या सूटमध्ये किंवा प्रोसिडिंगमध्ये जे आहे, जे क्वालिफाईड व्यक्ती असतील की जे कायद्याच्या माध्यमातून ठरवलेले असतील, तर अशा व्यक्तींच्या माध्यमातून या मायनरच्या वतीने किंवा अनसाउंड माइंड व्यक्तीच्या वतीने त्यांचे दावे जे आहेत ते चालवले जातील किंवा त्यांच्या विरोधात दावे जे आहेत ते चालवून घेतले जातील. तर अशा पद्धतीचे दोन उद्देश हे ऑर्डर 32चे असलेले तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळतात. आता हे ऑर्डर 32 ही ऑर्डर त्याचे दोन ऑब्जेक्ट विचारात घेतल्यानंतर या संदर्भात एक केस लॉ विचारात घेऊया आणि मग नंतर ज्या काही तरतुदी आहेत त्यांच्याकडे आपण जाऊया. तर एक रामचंद्र वर्सेस मानसिंग AR 1968 SC 954 असं ते सायटेशन आहे. आणि मग त्या सायटेशनच्या अनुषंगाने त्या केसमध्ये असं म्हटलं गेलं, ए डिक्री पास्ट अगेन्स्ट ए मायनर or a lunatic without appointment of a guardian is a nullity and is void and not merely voidable. आता ह्या 1968च्या केसमध्ये सुप्रीम कोर्ट असं म्हणतं, डिक्री पास्ट अगेन्स्ट ए मायनर ऑर लुनॅटिक, अज्ञान व्यक्तीच्या किंवा मनोविकल व्यक्तीच्या विरोधामध्ये जर हुकुमनामा पास केला विदाऊट अपॉइंटमेंट ऑफ गार्डियन, त्याचा पालक म्हणून एखाद्या व्यक्तीला अपॉइंट न करता त्याच्या विरोधामध्ये जर हा हुकुमनामा हा जर पास केला गेला तर असला हुकुमनामा हा नलिटी असतो अँड इज व्हाइड अँड नॉट मेअरली व्हाइडेबल. हा नलिटी आहे आणि तो अवैध स्वरूपाचा आहे. तो फक्त व्हाइडेबल म्हणून विचारात घेतला जाणार नाही, तर तो व्हाइड अविनिश्चितच असेल. तर असा मायनर व्यक्तीच्या विरोधात त्याचा किंवा मनोविकल व्यक्तीच्या विरोधामध्ये त्यांना त्यांचा पालक म्हणून जर कोणाला अपॉइंट केलं गेलं नसेल आणि जर हुकुमनामा झाला तर तो हुकुमनामा अवैध असेल, असं हे 1968च्या केसने तुम्हाला सांगितलेलं बघायला मिळतं. आणि म्हणून ह्या केसच्या माध्यमातून हे महत्व लक्षात घ्यायचं की अज्ञान व्यक्तीसाठी मग तो गार्डियन असेल किंवा नेक्स्ट फ्रेंड असेल किंवा मनोविकल व्यक्तीसाठी सुद्धा तो गार्डियन असेल किंवा नेक्स्ट फ्रेंड असेल, हा दावा दाखल करण्यासाठी किंवा त्यांच्या विरोधात दावा दाखल करण्यासाठी असणं गरजेचं आहे, हे कायद्याच्या माध्यमातून लक्षात घ्यायचं आहे. आता ऑर्डर 32च्या अंतर्गत असणारे जे काही रूल्स आहेत ते वन बाय वन आपण विचारात घेऊया. रूल फर्स्ट जो आहे तो बोलतो की मायनर टू सू बाय नेक्स्ट फ्रेंड. मायनर जो काही व्यक्ती आहे तर त्याने दावा दाखल करण्याच्या संदर्भामध्ये तो कोणामार्फत दावा दाखल करेल, तर अज्ञान व्यक्तीने वाद मित्रामार्फत दावा लावणं किंवा दावा दाखल करणं. मायनर टू सू बाय नेक्स्ट फ्रेंड म्हणजे अज्ञान व्यक्तीनं वाद मित्र, बरं का, नेक्स्ट फ्रेंड म्हणजे कोण, आता या ठिकाणी वाद मित्र म्हणायचंय त्याला, नेक्स्ट फ्रेंड म्हणजे त्याचा मित्र, बघ तो दावा त्याच्या मार्फत लावणं रूल 1 मध्ये सांगितलं. सो एव्हरी सूट बाय ए मायनर शाल बी इन्स्टिट्यूटेड इन हिज नेम बाय ए पर्सन हू इन सच सूट शाल बी कॉल्ड द नेक्स्ट फ्रेंड ऑफ द मायनर. म्हणजे अज्ञान व्यक्तीने लावायचा जो काही प्रत्येक दावा आहे तो तिच्या नावाने एखाद्या व्यक्तीला दाखल करावा लागेल आणि अशा दाव्यामध्ये तिला त्या अज्ञान व्यक्तीचा वादमित्र म्हणून संबोधण्यात जे आहे ते येईल. हे रूल 1 मध्ये असणारी तरतूद तुम्हाला बघायला मिळते. त्या ठिकाणी स्पष्टीकरण केलं की इन दिस ऑर्डर मायनर मीन्स ए पर्सन हू हॅज नॉट अटेंड हिज मेजॉरिटी विदिन द मिनिंग ऑफ सेक्शन 3 ऑफ द इंडियन मेजॉरिटी ऍक्ट 1875 where the suit relates to any of the matters mentioned in clauses A and B of section 2 of the act or to any other matter. आता या अनुषंगाने या ठिकाणी म्हटलं गेलं मायनर म्हणजे कोणाला म्हणायचं, तर इंडियन मेजॉरिटी ऍक्ट आहे त्याच्या सेक्शन 3 मध्ये मायनर म्हणण्याच्या संदर्भामध्ये जे सांगितलं गेलं की असा व्यक्ती की ज्याने वयाची 18 वर्ष पूर्ण केलेली नाही आहेत. आणि जो काही सूट त्यानंतर जे म्हटलं गेलं की हा जो सूट जो आहे, where the suit relates to any of the matters mentioned in clauses A and B of section 2 of the act or to any other matter. म्हणजेच त्या 1975च्या कायद्याच्या सेक्शन 2 मध्ये सब क्लॉज ए आणि बी जे दिलं गेलं आहे त्या संदर्भातले जे काही मॅटर्स असतील तर त्या मॅटरच्या अनुषंगाने तो मायनर कोणाला म्हणायचं, तर त्याचा अर्थ हा एक 1875च्या कायद्याच्या सेक्शन 3 मध्ये ज्या व्यक्तीने वयाची 18 वर्ष पूर्ण केलेली नाहीत तर त्याला मायनर म्हटलं जाईल असा अर्थ या ठिकाणी घ्यायचा आहे. या संदर्भात एक केस लॉ बघायला मिळते, जोहरी अँड ऑदर्स वर्सेस द्रौपदी अँड ऑदर्स AR 1991 MP 304. त्यामध्ये सुप्रीम कोर्ट असं म्हणालं, द गार्डियन ऑर नेक्स्ट फ्रेंड इज नॉट ए पार्टी टू द सूट इन द प्रॉपर सेन्स ऑफ द टर्म, ही ओनली रिप्रेझेंट द मायनर्स इंटरेस्ट. आता ह्या केसच्या माध्यमातून म्हटलं गेलं की गार्डियन किंवा नेक्स्ट फ्रेंड जो आहे तर हा त्या दाव्यामध्ये पार्टी नसतो. म्हणजे प्रॉपर सेन्समध्ये जर विचारात घेतलं तर तो त्या ठिकाणी पार्टी नसतो. मग तो कोण असतो, ही ओनली रिप्रेझेंट द मायनर्स इंटरेस्ट.
तो फक्त अज्ञान व्यक्तीचा इंटरेस्ट त्या ठिकाणी प्रतिनिधित्व त्याचं करत असतो. या अनुषंगाने त्याला लक्षात घ्यायचं आहे. त्यानंतर आता रूल 2 बघा. रूल 2 काय सांगतो ते. रूल 2 च्या माध्यमातून म्हटलं गेलं, वेअर सूट इज इन्स्टिट्यूटेड विदाउट नेक्स्ट फ्रेंड प्लेन टू बी टेकन ऑफ द फाईल. आता रूल 2 च्या माध्यमातून म्हटलं गेलं की वाद मित्राशिवाय जर दावा दाखल केला असेल त्या बाबतीत वादपत्र जे आहे ते फायलीतून काढून घेणं, हे रूल 2 मध्ये सांगितलं. म्हणजे वाद मित्राशिवाय जर दावा दाखल केला असेल तर अशा वेळेला वादपत्र जे आहे ते फायलीमधून काढून घेणं, हे रूल 2 मध्ये सांगितलं. त्यामध्ये 2 सब रूल दिले गेले. पहिला सब रूल असं म्हणतो, where a suit is instituted by or on behalf of a minor without a next friend, the defendant may apply to have the plaint taken off the file with cost to be paid by the pleader or the other person by whom it was presented. तर रूल 1 च्या माध्यमातून म्हटलं गेलं, सब रूल 1 रूल 2 चा सब रूल 1, जर असा एखादा दावा दाखल केला गेला तो अज्ञान व्यक्तीच्या वतीने, पण अज्ञान व्यक्तीने दावा दाखल केला जात असताना तो विदाऊट नेक्स्ट फ्रेंड म्हणजे त्याचा वाद मित्राशिवाय जर तो दाखल केला गेला असेल आणि प्रतिवादीने त्याच्या संदर्भात जर ऍप्लिकेशन केलं असेल की असा दावा हा वाद मित्राशिवाय दाखल केला गेला आहे, तर तो फायलीमधून तो प्लेंट काढून घ्यावा आणि विथ कॉस्ट टू बी पेड बाय द प्लीडर ऑर अदर पर्सन बाय होम इट वॉज प्रेझेंटेड. मग त्यासाठी त्याचा लागणारा जो काही खर्च आहे तो खर्च कोणाकडून वसूल करावा. जर तो प्लीडरने त्या वकिलाने जर दाखल केला असेल किंवा दुसऱ्या कोणी व्यक्तीने दाखल केला असेल तर त्या संदर्भातला जो काही खर्च आहे तो त्यांच्याकडून वसूल करावा. अशा पद्धतीचं ऍप्लिकेशन हा प्रतिवादी त्या दाव्याच्या संदर्भात करू शकतो. नंबर 2 सब रूल 2, नोटीस ऑफ सच ऍप्लिकेशन शाल बी गिवन टू सच पर्सन अँड द कोर्ट आफ्टर हिअरिंग हिज ऑब्जेक्शन्स इफ एनी मे मेक सच ऑर्डर इन द मॅटर ॲज इट थिंक्स फिट. आता तर सब रूल 2 असं म्हणतो की अशा अर्जाची नोटीस जी आहे अशा व्यक्तीला देण्यात येईल आणि त्या व्यक्तीचे आक्षेप म्हणजे जर ते कोणते असतील तर ते ऐकून घेतल्यानंतर न्यायालयाला त्या बाबतीत स्वतःला योग्य वाटेल अशा पद्धतीचा आदेश हा काढता येईल. तर रूल 2 मध्ये तुम्हाला अशा पद्धतीचे 2 सब रूल बघायला मिळतात की ज्याच्या माध्यमातून हे सांगितलं गेलं की वादपत्राशिवाय जर दावा दाखल केला असेल तर अशा बाबतीत वादपत्र फायलीमधून काढून घेणं. त्यानंतर सब रूल 2A हा नंतर इन्सर्ट करण्यात आला आणि त्याच्या माध्यमातून म्हटलं गेलं की सिक्युरिटी टू बी फर्निश्ड बाय नेक्स्ट फ्रेंड व्हेन सो ऑर्डर्ड. आता रूल 2 असं म्हणतो की तसा आदेश दिल्यानंतर त्यावेळेला वादमित्राने सिक्युरिटी जी आहे ती सादर केली पाहिजे. म्हणजे यासाठी वादमित्राची ती जबाबदारी असेल की त्याने सिक्युरिटी म्हणजे आता वर वर सांगितलं गेलं जर आदेश काढला असेल तर अशा वेळेला वादमित्राने त्या ठिकाणी ती सिक्युरिटी जी आहे ती सादर केली पाहिजे. त्या संदर्भात बोलताना म्हटलं बघा, नंबर 1 त्याच्या अनुषंगाने सब रूल 1 मध्ये वेअर ए सूट हॅज बीन इन्स्टिट्यूटेड ऑन बिहाफ ऑफ द मायनर बाय हिज नेक्स्ट फ्रेंड, द कोर्ट मे at any stage of the suit either of its own motion or on the application of any defendant and for reasons to be recorded order the next friend to give security for the payment of all costs incurred or likely to be incurred by the defendant. आता सब रूल 1 असं म्हणतो म्हणजे एखाद्या अज्ञान व्यक्तीच्या वतीनं त्या अज्ञान व्यक्तीच्या वादमित्राने जर दावा दाखल केला असेल त्यावेळेला न्यायालयास त्या दाव्याच्या कोणत्याही टप्प्याला एकतर स्वतःहून किंवा कोणत्याही प्रतिवादीच्या अर्जावरून आणि ती कारण नमूद करून प्रतिवादीला आलेला किंवा येण्याचा संभव असलेला जो काही खर्च आहे ना तो खर्च दिला जावा यासाठी सिक्युरिटी देण्यासाठी वादमित्रास न्यायालयाला आदेश देता येईल. हे सब रूल 1 मध्ये म्हटलं गेलं. सब रूल 2 असं म्हणतो, व्हेअर सच सूट इज इन्स्टिट्यूटेड बाय अन इंडिजंट पर्सन द सिक्युरिटी शाल इन्क्लूड द कोर्ट फीस पेएबल टू द गव्हर्नमेंट. आता सब रूल 2 मध्ये म्हटलं असा दावा जर एखाद्या निर्धन व्यक्तीने दाखल केला असेल त्यावेळेला सिक्युरिटी मध्ये शासनाला जे काही देय असलेल्या न्यायालय फीचा समावेश सुद्धा असेल. म्हणजे शासनाला कोर्ट फी जे द्यावे लागते निर्धन व्यक्तीने जर तो दावा दाखल केला असला तर त्यावेळेला ती कोर्ट फीस त्याच्यामध्ये समाविष्ट असेल. सब रूल 3, the provisions of rule 2 of order 25 shall so far as may be apply to a suit where the court makes an order under this rule directing security to be furnished. आता सब रूल 3 मध्ये म्हटलं न्यायालय ह्या नियमाच्या अन्वये सिक्युरिटी सादर कराव्यास सांगणारा आदेश देईल त्यावेळेला ऑर्डर 25 जे आहे त्याच्यातील नियम 2 च्या तरतुदी शक्य असतील तिथपर्यंत
अशा दाव्यास लागू होतील, हे रूल 2A च्या माध्यमातून सब रूल 3 मध्ये सांगितलेलं बघायला मिळतं. यानंतर आता रूल 3 कडे जाऊया. सूट अगेन्स्ट मायनर. सूट अगेन्स्ट मायनर म्हणजेच त्याच्या अनुषंगाने आता सूट अगोदर रूल 1 मध्ये सांगितला होता, मायनरचा जो काही सूट आहे तो वादमित्राच्या माध्यमातून दाखल केला जाईल. आता रूल 3 मध्ये सांगितलं गेलं की अज्ञान व्यक्तीच्या विरोधामध्ये दावा दाखल करणं. मग आता हे रूल 3 मध्ये म्हटलं गेलं, व्हेअर द सूट इज इन्स्टिट्यूटेड अगेन्स्ट द मायनर, देन द कोर्ट शुड अपॉइंट ए गार्डियन टू डिफेंड द सूट. Such an appointment should continue throughout the proceedings, including appeal and revision, and in the execution of decree, unless it is determined by retirement, removal, or death of such guardian. आता रूल 3 असं सांगतो की जेव्हा एखाद्या अज्ञान व्यक्तीच्या विरोधामध्ये दावा दाखल केला जातो, त्यावेळेला ही कोर्टाची जबाबदारी असते की त्या दाव्याच्या अनुषंगाने, त्या दाव्याला प्रतिवाद करण्याच्या अनुषंगाने, त्याला डिफेंड करण्यासाठी एक पालक जो आहे तो न्यायालयामार्फत त्या अज्ञान व्यक्तीसाठी नेमला जाईल. तर काही दावे मराठीमध्ये जर तुम्ही बघितले असतील तर कधी कधी अ.पा.क असा शॉर्ट फॉर्म लिहिलेला असतो. अ.पा.क. अज्ञान पालक करता असा त्याचा अर्थ होतो. मग हा न्यायालयाकडून अपॉइंट केला जातो अज्ञान व्यक्तीसाठी. अ.पा.क अज्ञान पालक करता हा अपॉइंट केला जात असतो. तर रूल 3 ने तेच सांगितलं की जेव्हा अज्ञान व्यक्तीच्या विरोधामध्ये दावा दाखल केला जातो, तर त्यावेळेला त्याचा पालक म्हणजे त्या दाव्याला डिफेंड करण्यासाठी त्याचा पालक म्हणून एखादा क्वालिफाईड व्यक्ती, क्वालिफाईड इन द सेन्स कोर्टाच्या दृष्टीने तो पालकाची भूमिका त्या व्यक्तीची निभावेल असा व्यक्ती न्यायालय जे आहे ते अपॉइंट करू शकतं. सो सच अन अपॉइंटमेंट शुड कंटिन्यू थ्रूआउट इन्क्लुडिंग अपील अँड रिव्हिजन अँड इन द एक्झिक्युशन ऑफ डिक्री. मग असा हा जो काही पालक नेमला जाईल तर तो सर्व प्रोसिडिंग मध्ये ती भूमिका निभावेल. मग इवन दो मग ती डिक्री हो असेल, ती अपील असेल, ती रिव्हिजन असेल किंवा ती एक्झिक्युशन ऑफ डिक्री असेल, ह्या सर्व स्तरांमध्ये तो पालक म्हणून वगैरे त्या ठिकाणी काम करेल. अनलेस इट इज टर्मिनेटेड बाय रिटायरमेंट, जोपर्यंत तो टर्मिनेट केला जात नाही, मग ते टर्मिनेशन त्याचं जोपर्यंत काढून टाकला जात नाही, मग तो एक रिटायरमेंट म्हणजेच निवृत्ती वगैरे होईल, रिमूव्हल ऑर डेथ ऑफ सच गार्डियन, एकतर त्याला काढून टाकलं किंवा त्याचा मृत्यू झाला किंवा इतर तो निवृत्त झाला, या कारणाने जोपर्यंत तो काढला जात नाही तोपर्यंत थ्रू आउट संपूर्ण दावा पूर्णत्वात जाऊपर्यंत, मग ते एक्झिक्युशन ऑफ डिक्री हो असेल, अपील असेल, रिव्हिजन असेल, या तिथपर्यंत वगैरे हा पालक अज्ञान व्यक्तीचा पालक म्हणून भूमिका निभावेल. जोपर्यंत तो रिटायर होत नाही, जोपर्यंत टर्मिनेट होत नाही, त्याचा मृत्यू येत नाही, रिमूव्ह केला जात नाही, तर थ्रू आउट या सगळ्या प्रोसिडिंग मध्ये त्याने पालक म्हणून भूमिका निभावी असं रूल 3 च्या माध्यमातून सांगितलं. या संदर्भात केस लॉ बघायला मिळते. खुर्शीद अहमद वर्सेस गुलजार अहमद AR 2006 अलाहाबाद 280. यामध्ये असं म्हटलं गेलं, द स्टेज इन द सूट फॉर फायलिंग रिटर्न स्टेटमेंट बाय वन ऑर द अदर डिफेंडंट्स वुड अराइज ओनली आफ्टर अपॉइंटमेंट ऑफ गार्डियन बाय द कोर्ट हॅज बीन डन अँड नॉट बिफोर दॅट. आता या केसमध्ये म्हटलं गेलं म्हणजे एखाद्या दाव्यामध्ये रिटर्न स्टेटमेंट जे आहे ते फाईल करायचं असेल, मग अनेक जर समजा प्रतिवादी असतील आणि त्यापैकी बाय वन ऑर द अदर डिफेंडंट्स, मग त्यावेळेला ते हा प्रश्न जो निर्माण होतो, वुड अराइज ओनली आफ्टर अपॉइंटमेंट ऑफ गार्डियन, म्हणजे गार्डियन अपॉइंट केल्यानंतरच रिटर्न स्टेटमेंट दाखल करण्याचा प्रश्न जो आहे तो निर्माण होईल. बाय द कोर्ट हॅज बीन डन अँड नॉट बिफोर दॅट, म्हणजेच रिटर्न स्टेटमेंट दाखल करण्याच्या अगोदरच त्या ठिकाणी हा अज्ञान व्यक्तीसाठी पालक करता जो आहे तो नेमला गेला पाहिजे. नाहीतर मग अज्ञान व्यक्तीच्या वतीने रिटर्न स्टेटमेंट दाखल केलं नंतर पालक नेमला गेला, चालणार नाही. अज्ञान व्यक्तीचं रिटर्न स्टेटमेंट दाखल करण्याच्या अगोदरच त्या ठिकाणी पालक अपॉइंट केला गेला पाहिजे आणि मग पालक अपॉइंट केल्यानंतरच त्याला डिफेंड करण्यासाठी WS त्याचं जे आहे रिटर्न स्टेटमेंट हे दाखल करता येईल, त्याच्या अगोदर नाही, असं ह्या केसलोच्या माध्यमातून लक्षात घ्यायचं. त्यानंतर आता पुढे जाऊया. रूल 4 जो आहे, रूल 4 तुम्हाला या ठिकाणी सांगतो की हु मे ऍक्ट ऍज अ नेक्स्ट फ्रेंड टू बी अपॉइंटेड गार्डियन फॉर द सूट. आता या रूल 4च्या माध्यमातून या ठिकाणी जे म्हटलं गेलं की वादमित्र म्हणून कोण काम चालवू शकेल किंवा दाव्यापुरता पालक म्हणून कोण नेमला जाऊ शकेल, तर त्यांची पात्रता रूल 4च्या माध्यमातून 4 सब रूल त्या ठिकाणी जे आहे ते बघायला मिळतात आणि त्याच्या माध्यमातून जे आहे ती लक्षात घ्यायची आहे. तर त्या संदर्भात बोलताना जे काय म्हटलं ते बघा. त्यामध्ये नंबर 1, दॅट एनी पर्सन हु इज ऑफ साऊंड माइंड अँड हॅज अटेंड मेजॉरिटी मे ऍक्ट ऍज अ नेक्स्ट फ्रेंड
ऑफ ए मायनर और ॲज हिज गार्डियन फॉर द सूट. आता जो व्यक्ती साऊंड माइंड आहे आणि ज्याने वयाची मेजॉरिटी गाठलेली आहे, असा व्यक्ती एकतर वादमित्र म्हणून त्या मायनरचा किंवा पालक म्हणून दाव्यामध्ये अपॉइंट केला जाईल. आता असं सांगत असताना प्रोव्हिजो दिला आणि प्रोव्हिजोच्या माध्यमातून म्हटलं, प्रोव्हाइडेड दॅट द इंटरेस्ट ऑफ सच पर्सन इज नॉट ॲडव्हर्स टू दॅट ऑफ द मायनर अँड दॅट ही इज नॉट इन द केस ऑफ अ नेक्स्ट फ्रेंड ए डिफेंडंट और इन द केस ऑफ ए गार्डियन फॉर द सूट अ प्लेंटिफ. आता ह्या प्रोव्हिजोच्या माध्यमातून तुम्हाला सांगितलं, जो काही व्यक्ती हा वादमित्र म्हणून किंवा पालक म्हणून नेमला जाईल, परंतु अशा व्यक्तीचा हितसंबंध हा अज्ञान व्यक्तीच्या हितसंबंधास प्रतिकूल असता कामा नये. मग तो जर समजा वादमित्र असेल तर तो प्रतिवादी नसावा किंवा त्या दाव्यापुरता तो पालक असल्यास तो वादी नसावा. म्हणजे अशा पद्धतीने कॉन्ट्राडिक्शन त्या ठिकाणी होता कामा नये, हे परंतुकाच्या माध्यमातून सांगितलेलं लक्षात घ्यायचं. सबरूल 2 बघा. Where a minor has a guardian appointed or declared by competent authority, no person other than such guardian shall act as the next friend of the minor or be appointed his guardian for the suit unless the court considers for reasons to be recorded that it is for the minor's welfare that another person be appointed to act or be appointed as the case may be. आता सबरूल 2 असं म्हणतो, रूल 4चा, अज्ञान व्यक्तीच्या बाबतीत जर सक्षम प्राधिकरणानं एखादा पालक नियुक्त केला असेल किंवा तो घोषित केला असेल, तर अशा पालकाशिवाय अन्य कोणत्याही व्यक्तीला अज्ञान व्यक्तीचा वादमित्र म्हणून काम चालवता येणार नाही किंवा त्या दाव्यापुरता पालक म्हणून तिची नेमणूक जी आहे ती होऊ शकणार नाही. मात्र अज्ञान व्यक्तीच्या कल्याणासाठी अशा दुसऱ्या व्यक्तीचं काम चालवण्याची किंवा प्रकरण परत्वे त्या व्यक्तीची अशी नेमणूक करण्याची परवानगी द्यावी असं न्यायालयाला जर वाटलं, तर त्यावेळेला न्यायालय ते कारण नमूद करेल आणि तशा पद्धतीचा आदेश देऊ शकेल. सबरूल 2च्या माध्यमातून हे लक्षात घ्यायचं. आता सबरूल 3 बघा. नो पर्सन शाल विदाउट हिज कन्सेंट इन रायटिंग बी अपॉइंटेड गार्डियन फॉर द सूट. सबरूल 3 असं म्हणतो, कोणत्याही व्यक्तीला तिच्या लेखी संमतीशिवाय त्या दाव्यापुरता पालक म्हणून नेमता येणार नाही. म्हणजे कोर्टाने जरी म्हटलं की तू ह्या अज्ञान व्यक्तीचा पालक म्हणून काम कर, पण त्याने सुद्धा लेखी स्वरूपात संमती देणं गरजेचं आहे. त्याने जर नाकारली तर त्या व्यक्तीला त्या ठिकाणी पालक म्हणून स्वीकारता येणार नाही. रूल 4 बघा, सब रूल 4. Where there is no other person fit and willing to act as a guardian for the suit, the court may appoint any of its officers to be such guardian and may direct that the cost to be incurred by such officer in the performance of his duties as such guardian shall be borne either by the parties or by any one or more of the parties to the suit or out of any fund in court in which the minor is interested or out of the property of the minor and may give directions for the repayment or allowance of such cost as justice and the circumstances of the case may require. आता रूल 4चा सबरूल 4 असं म्हणतो, त्या दाव्यापुरता पालक म्हणून काम चालवण्यासाठी अन्य कोणताही व्यक्ती हा योग्य नसेल किंवा तयार नसेल, तर मग अशा वेळेला न्यायालयाला आपल्यापैकीच म्हणजे न्यायालयातील कोणत्या अधिकाऱ्यांपैकीच कोणत्याही एका अधिकाऱ्याला असा पालक म्हणून जे आहे ते नेमता येईल आणि असा पालक म्हणून त्याला जे काही कर्तव्य पार पाडताना अशा अधिकाऱ्याला जो काही खर्च येईल तो दाव्यातील पक्षकारांनी किंवा त्यांच्यापैकी कोणाही एकाने किंवा अनेकांनी सोसावा अथवा ज्या फंडामध्ये अज्ञान व्यक्तीचा हितसंबंध असेल आणि असा न्यायालयातील कोणत्याही निधीमधून किंवा अज्ञान व्यक्तीच्या मालमत्तेमधून हा जो काही न्यायालयाचा अधिकारी पालक म्हणून जो नेमला गेला असेल तर त्याचा खर्च ह्या मालमत्तेतून जो आहे तो दिला जाईल, अशा पद्धतीचा आदेश न्यायालय देऊ शकतं. आणि त्या प्रकरणात न्यायालयाच्या दृष्टीने आणि आवश्यक त्या परिस्थितीनुसार असा खर्च भरून देण्याचा किंवा मंजूर करण्याचा आदेश सुद्धा न्यायालयाला जो आहे तो देता येईल. म्हणजे रूल 4 मध्ये सांगितलं होतं तुम्हाला की हु मे ऍक्ट ॲज नेक्स्ट फ्रेंड ऑर बी अपॉइंटेड गार्डियन फॉर द सूट, तर त्या अनुषंगाने कोण अपॉइंट केला जाऊ शकतो आणि त्याच्या खर्चाच्या संदर्भामध्ये काय तरतूद केली जाऊ शकते हे रूल 4च्या एकूण 4 सब रूलच्या माध्यमातून विचारात घेता येईल. आता रूल 5 ते 7 जे आहेत तर ते कशाच्या संदर्भात बोलतात,
पॉवर अँड ड्युटीज ऑफ गार्डियन हे रूल 5 ते 7 मध्ये सांगितले गेलेले बघायला मिळतात. मग त्यामध्ये सांगताना म्हटलं गेलं दॅट एव्हरी ऍप्लिकेशन टू द कोर्ट ऑन बिहाफ ऑफ अ मायनर अदर दॅन अन ऍप्लिकेशन अंडर रूल 10 सब रूल 2 शॅल बी मेड बाय हिज नेक्स्ट फ्रेंड ऑर बाय हिज गार्डियन फॉर द सूट. रूल 5 मध्ये काय सांगितलं गेलं की वादमित्राने किंवा दाव्यापुरत्या पालकाने अज्ञान व्यक्तीचे प्रतिनिधित्व करणं हे रूल 5 मध्ये सांगितलं होतं. आणि त्या अनुषंगाने म्हटलं गेलं की एव्हरी ऍप्लिकेशन टू द कोर्ट मायनरच्या वतीने दाखल केलं गेलं प्रत्येक जे काही ऍप्लिकेशन आहे अदर दॅन अन ऍप्लिकेशन अंडर रूल 10 म्हणजे रूल 10 मध्ये सांगितलेलं 10 सब रूल 2 मध्ये सांगितलेल्या ऍप्लिकेशनच्या व्यतिरिक्त मायनरच्या वतीने दाखल केलं गेलं प्रत्येक ऍप्लिकेशन शाल बी मेड बाय हिज नेक्स्ट फ्रेंड ऑर बाय हिज गार्डियन फॉर द सूट. म्हणजे दाव्याच्या अनुषंगाने हे प्रत्येक ऍप्लिकेशन जे आहे मायनरच्या वतीने कोणी दाखल करावं, एक तर नेक्स्ट फ्रेंडने करावं किंवा त्याच्या पालक म्हणून जो व्यक्ती नेमला असेल त्याने करावं. रूल 10 सब रूल 2 मध्ये सांगितलेला प्रकरण वगळून त्यामध्ये म्हणजे वेगळ्या गोष्टी सांगितलेल्या आहेत, त्यामुळे त्यांचा विचार या ठिकाणी करायचा नाही. त्यानंतर नंबर 2 गोष्ट सांगितली गेली रूल 6च्या अनुषंगाने, ये गार्डियन और नेक्स्ट फ्रेंड फॉर द सूट शाल नॉट विदाउट द लीव ऑफ द कोर्ट रिसीव्ह एनी मनी और अदर मुवेबल प्रॉपर्टी ऑन बिहाफ ऑफ मायनर. आता रूल 6च्या माध्यमातून तुम्हाला या ठिकाणी सांगितलं गेलं अज्ञान व्यक्तीच्या बाजूने काढलेल्या हुकुमनाम्यानुसार वादमित्राने किंवा दाव्यापुरच्या पालकाने मालमत्ता जी आहे ती स्वीकारू नये. पण मग कशाच्या अनुषंगाने त्या वादमित्राला किंवा दाव्यापुरत्या पालकाला न्यायालयाच्या परवानगी खेरीज जे आहे ते जे म्हटले गेलं की अ गार्डियन ऑर नेक्स्ट फ्रेंड फॉर द सूट शाल नॉट विदाउट द लीव ऑफ द कोर्ट. म्हणजे अशा पद्धतीचा हा वादमित्र किंवा अज्ञान व्यक्तीचा पालक कोर्टाच्या परवानगीशिवाय रिसीव्ह एनी मनी और अदर मुवेबल प्रॉपर्टी ऑन बिहाफ ऑफ मायनर आयदर. बघ आता न्यायालयाच्या परवानगीशिवाय ह्या अज्ञान पालककर्त्याला किंवा वादमित्राला कुठलाही पैसा किंवा चल मालमत्ता जी आहे ती स्वीकारता येणार नाही. बघ कशाच्या अनुषंगाने सब क्लॉज ए मध्ये म्हटलं बाय वे ऑफ कॉम्प्रोमाइज बिफोर डिक्री ऑर ऑर्डर. मग तो हुकुमनामा किंवा आदेश काढण्यात येण्याच्या पूर्वी तडजोड म्हणून अशा पद्धतीने त्याला ते स्वीकारता येणार नाही. त्यानंतर अंडर ए डिक्री ऑर ऑर्डर इन फेवर ऑफ द मायनर, अज्ञान व्यक्तीच्या बाजूने काढला गेलेला जो काही हुकुमनामा आहे किंवा आदेश या अन्वये तर त्या अज्ञान व्यक्तीच्या वतीने कोणतीही रक्कम किंवा जंगम मालमत्ता या वादमित्राला किंवा पालकाला त्या ठिकाणी स्वीकारता येणार नाही. हे रूल 6 मध्ये सांगितलेलं बघायला मिळतं. त्यानंतर रूल 7च्या अनुषंगाने जे बोललं गेलं की एनी सच अग्रीमेंट ऑर कॉम्प्रोमाइज entered into without the leave of the court so recorded shall be voidable against all the parties other than the minor. आता या रूल 7च्या माध्यमातून जे म्हटलं गेलं की एनी सच अग्रीमेंट ऑर कॉम्प्रोमाइज, मग समजा असं काही अग्रीमेंट झालं असेल किंवा अशी काही तडजोड झालेली असेल जी कोर्टाच्या परवानगीशिवाय केली गेली आणि लिव्ह ऑफ द कोर्ट सो रेकॉर्डेड आणि कोर्टाने त्या संदर्भामध्ये कुठलीही अभिलेख वगैरे जो आहे तो केलेला नाही किंवा रिपोर्ट लिहिलेला नाही, तर असं अग्रीमेंट किंवा अशी जी काही कॉम्प्रोमाइज आहे तर ती व्हॉइडेबल असेल अगेन्स्ट ऑल द पार्टीज अदर दॅन द मायनर. म्हणजे मायनरचं हित वगळून ज्या काही पार्टीज त्या ठिकाणी आहे त्यांच्यामध्ये अशा पद्धतीची झालेली तडजोड किंवा अशा पद्धतीचं झालेलं अग्रीमेंट हे जे आहे तर हे व्हॉइडेबल असेल असं रूल 7च्या माध्यमातून सांगितलं. तर त्याच्यामध्ये मायनरचं हित जे आहे ते वगळलं गेलं आणि मायनरच्या हितासाठी जर ते फायद्याचं असेल तर ते विचारात घेतलं जाईल, म्हणूनच त्याला व्हॉइडेबल हे रूल 7च्या माध्यमातून ठरवलेलं बघायला मिळतं. आता याच्यानंतर रूल 8 जो आहे तो त्याच्याकडे जाऊया आणि त्यामध्ये काय म्हटलं हे विचारात घेऊया. रूल 8चं शीर्षक आहे की रिटायरमेंट ऑफ नेक्स्ट फ्रेंड. आता रिटायरमेंट ऑफ नेक्स्ट फ्रेंड म्हणजे काय, तर वादमित्राची निवृत्ती. मग ही वादमित्राची निवृत्ती सांगत असताना त्या ठिकाणी जे बोललं गेलं 8च्या सब रूल 1 मध्ये, अनलेस अदरवाइज ऑर्डर्ड बाय द कोर्ट ए नेक्स्ट फ्रेंड शाल नॉट रिटायर विदाउट फर्स्ट procuring a fit person to be put in his place and giving security for the cost already incurred. आता 8चा एक रूल सब रूल 1 असं म्हणतो, न्यायालयाने अन्यथा आदेश दिला नसेल तर एरवी वादमित्राने आपल्या जागी योग्य व्यक्ती उपलब्ध करून दिल्याशिवाय आणि अगोदरच आलेल्या खर्चाबद्दल त्याने सिक्युरिटी दिल्याशिवाय त्याला निवृत्त होता येणार नाही. म्हणजे त्याला जर निवृत्त व्हायचं असेल तर त्याने त्याच्या जागी सक्षम स्वरूपाचा व्यक्ती आणावा आणि अगोदर जो काही खर्च झालेला असेल त्या खर्चाची भरपाई सिक्युरिटी त्याने त्या ठिकाणी जी आहे ती देणं गरजेचं आहे. सबरूल 2 बघा,
द ऍप्लिकेशन फॉर द अपॉइंटमेंट ऑफ ए न्यू नेक्स्ट फ्रेंड shall be supported by an affidavit showing the fitness of the person proposed and also that he has not interest adverse to that of the minor. आता सबरूल 2 असं म्हणतो की नवीन वादमित्राच्या नेमणुकीसाठी त्या करावयाच्या अर्जाला जो कोणी प्रस्तावित व्यक्ती असेल तर तो पात्र आहे आणि अज्ञान व्यक्तीच्या हित संबंधास प्रतिकूल असा त्या व्यक्तीचा कोणताही संबंध नाही ह्या दर्शवणाऱ्या शपथपत्राद्वारे जे आहे ती पुष्टी द्यावी लागेल. म्हणजे अशा पद्धतीचं स्पष्टीकरण हे न्यायालयाला त्या ठिकाणी देणं गरजेचं आहे की जो काही नवीन वादमित्र नेमला जाईल तो त्यासाठी सुपात्र आहे, त्याचा इंटरेस्ट हा मायनरच्या इंटरेस्टच्या विरोधात जाणारा नसेल असं शपथपत्रावरती जुन्या वादमित्राला जे आहे ते लिहून द्यावं लागेल. अशा पद्धतीची तरतूद ही रूल 8च्या माध्यमातून असलेली बघायला मिळते. यानंतर रूल 9 की रिमूव्हल ऑफ नेक्स्ट फ्रेंड या संदर्भात बोललं गेलं. मग हा रिमूव्हल ऑफ नेक्स्ट फ्रेंड म्हणजे वादमित्राला काढून टाकणं. मग वादमित्राला रूल 9च्या माध्यमातून कशा पद्धतीने काढलं जातं तर त्या अनुषंगाने बोलताना म्हटलं गेलं द कोर्ट मे रिमूव्ह अ नेक्स्ट फ्रेंड ऑफ अ मायनर अंडर द फॉलोइंग सर्कमस्टान्सेस. रूल 9च्या अंतर्गत खाली 5 ग्राउंड सांगितले गेले. त्या 5 ग्राउंडच्या माध्यमातून हा नेक्स्ट फ्रेंड जे आहे म्हणजे वादमित्र जो आहे तो काढून टाकला जाऊ शकतो. कोणते ग्राउंड्स आहेत? पहिला ग्राउंड बघा, इफ हिज इंटरेस्ट इज ऍडव्हर्स टू दॅट ऑफ द मायनर. जर ह्या वादमित्राचा हित हे अज्ञान व्यक्तीच्या हिताच्या विरोधी जर असेल तर अशा वेळेला त्याला वादमित्र म्हणून काढून टाकलं जाऊ शकतं. नंबर 2, इफ ही इज सो कनेक्टेड विथ द ऑपोजिट पार्टी दॅट इट इज अनलाइकली दॅट इंटरेस्ट ऑफ मायनर विल बी प्रॉपरली प्रोटेक्टेड बाय हिम. जर असं आढळून आलं की हा वादमित्र जी विरोधी पार्टी आहे त्याच्याशी संगनमत केलेला आहे किंवा विरोधी पार्टीच्या इंटरेस्टमध्ये याचं हित दडलेलं आहे आणि हा ज्या मायनरचा वादमित्र म्हणून नेमला गेला त्याचं हित संरक्षण करण्यासाठी फिट नाहीये तर ह्याही कारणावरून याला वादमित्र म्हणून काढून टाकलं जाईल. नंबर 3, इफ ही डज नॉट डिस्चार्ज हिज ड्युटीज प्रॉपरली. जर तो व्यक्ती अज्ञान व्यक्तीचा वादमित्र म्हणून नेमला गेला आणि त्या संदर्भातली कर्तव्य जर योग्य पद्धतीने पार पाडत नसेल तर अशाही परिस्थितीमध्ये त्याला वादमित्र म्हणून जे आहे ते काढून टाकलं जाईल. नंबर 4, इफ ही सिजेस टू स्टे इन इंडिया ड्युरिंग द पेंडन्सी ऑफ द सूट. दावा न्यायालयात प्रलंबित असताना जर तो राहणं हे जर त्याला प्रतिबंध केला गेला असेल तर अशा वेळेला त्याला वादमित्र म्हणून जे आहे ते राहता येणार नाही, त्याला काढून टाकलं जाईल. इफ देर इज एनी अदर सफिशियंट जस्टिफिएबल कॉज. याच्या व्यतिरिक्त एखादं जर दुसरं न्यायिक कारण जर असेल तर अशा कारणावरून या वादमित्राला वादमित्र म्हणून जे आहे ते भूमिका निभावता येणार नाही. रूल 9च्या अंतर्गत अशा पद्धतीचे ग्राउंड्स हे तुम्हाला बघायला मिळतात. यानंतर आता पुढच्या रूलकडे जाऊया, रूल 10. आणि रूल 10 मध्ये जे म्हटलं गेलं की स्टे ऑफ प्रोसिडिंग्स ऑन रिमूव्हल एक्सेट्रा ऑफ नेक्स्ट फ्रेंड. आता रूल 10 याच्या संदर्भात बोलताना जे म्हणतो की वादमित्राला काढून टाकणं इत्यादी आणि त्यानंतर कारवाई जी आहे ती स्थगित करणं या संदर्भातली तरतूद रूल 10 मध्ये बघायला मिळते. त्या ठिकाणी तुम्हाला 2 सब रूल हे दिसतात. सब रूल फर्स्ट म्हणतो ऑन द रिटायरमेंट, रिमूव्हल ऑर डेथ ऑफ द नेक्स्ट फ्रेंड ऑफ मायनर, फर्दर प्रोसिडिंग शाल बी स्टेड अंटिल द अपॉइंटमेंट ऑफ अ नेक्स्ट फ्रेंड इन हिज प्लेस. जर एखाद्या वादमित्राला काढून टाकलं गेलं, त्याचा मृत्यू झाला किंवा तो रिटायर झाला आणि अशा परिस्थितीमध्ये दुसरा नेक्स्ट फ्रेंड जो आहे तो अपॉइंट केला गेला नाही तर त्या दरम्यानच्या काळामध्ये जो काही दावा आहे तो काय केला जाईल, तो स्थगित केला जाईल. जोपर्यंत नवीन नेक्स्ट म्हणजे वादमित्र अपॉइंट केला जात नाही तर तोपर्यंत तो दावा जो आहे तो स्थगित केला जाईल. सब रूल 2, व्हेअर द प्लीडर ऑफ सच मायनर ओमिट्स विदिन अ रिझनेबल टाइम टू टेक स्टेप्स to get a new next friend appointed, any person interested in the minor or in the matter in issue may apply to the court for the appointment of one and the court may appoint such person as it thinks fit. सबरूल 2 असं म्हणतो अशा अज्ञान व्यक्तीच्या प्लीडरने नवीन वादमित्राची नेमणूक वाजवी मुदतीमध्ये करण्याकरता जर त्याने उपाययोजना केली नाही तर अज्ञान व्यक्तीमध्ये किंवा त्या वाद मुद्द्यामध्ये ज्या व्यक्तीचे हित संबंध आहेत असलेल्या अशा कोणत्याही व्यक्तीस एखाद्या वादमित्राची नेमणूक व्हावी यासाठी न्यायालयाकडे अर्ज करता येईल आणि न्यायालयाला स्वतःला जर योग्य वाटलं तर अशा व्यक्तीला त्या ठिकाणी नेक्स्ट फ्रेंड म्हणून जे आहे ते नेमता येईल. हे रूल 10च्या सब रूल 2 मध्ये आपल्याला बघायला मिळतं. त्यानंतर रूल 11 कडे जाऊया. रूल 11 म्हणतो की रिटायरमेंट, रिमूव्हल ऑर डेथ ऑफ गार्डियन
फॉर द सूट. रूल 11 म्हणतो दाव्यापुरता पालक जो आहे तो निवृत्त होणं, त्याला काढून टाकणं किंवा त्याचा मृत्यू होणं. मग याच्या अनुषंगाने जर ह्या सगळ्या गोष्टी घडल्या तर त्याचा काय परिणाम होतो हा रूल 11 मध्ये सांगितला. त्या 11चा सब रूल 1 असं म्हणतो, व्हेअर द गार्डियन फॉर द सूट डिझायर्स टू रिटायर or does not do his duty, or where other sufficient ground is made to appear, the court may permit such guardian to retire or may remove him and may make such orders as to cost at it things fit. म्हणजे दाव्यापुरता पालक जो आहे तो निवृत्त होऊ इच्छित असेल किंवा तो आपलं कर्तव्य पार पाडत नसेल किंवा अन्य कुठलंही पुरेसं कारण दाखवून म्हणजे त्याने जर ते दाखवलं गेलं असेल तर न्यायालयाला अशा पालकास निवृत्त होण्याची परवानगी जी आहे ती देता येईल किंवा त्याला काढून टाकता येईल आणि खर्चाच्या संबंधात न्यायालयाला जे योग्य वाटेल अशा पद्धतीचा आदेश त्या व्यक्तीला जो आहे तो देता येईल. हे रूल 11च्या सबरूल 1 मध्ये आपल्याला बघायला मिळतं. त्यानंतर सबरूल 2 बघा, व्हेअर द गार्डियन फॉर द सूट रिटायर्स, डायज or is removed by the court during the pendency of the suit, the court shall appoint a new guardian in his place. जर ह्या दरम्यानच्या काळात हा अज्ञान व्यक्तीचा जो काही पालक आहे तो पालक जर समजा निवृत्त झाला किंवा तो त्याचा मृत्यू झाला किंवा त्याला रिमूव्ह करणं, त्याला काढून टाकणं जर आलं, म्हणजे जो न्यायालयापुढे हे प्रकरण प्रलंबित असताना, तर अशा वेळेला न्यायालय नवीन वादमित्र किंवा नवीन पालक त्या अज्ञान व्यक्तीच्या अनुषंगाने जे आहे तो अपॉइंट करील. अशा पद्धतीची तरतूद ही आपल्याला रूल 11च्या सबरूल 2 मध्ये जी आहे ती बघायला मिळते. त्यानंतर रूल 12 ते 14 बघा, हे कशाच्या संदर्भात बोलतात. तर रूल 12 ते 14 जे आहे तर त्या संदर्भात बोलताना म्हटलं गेलं ऑन अटेनिंग म्हणजे मायनर अटेनिंग मेजॉरिटी. आता हा मायनर अज्ञान व्यक्ती किंवा अर्जदार सज्ञान झाल्यानंतर त्याने अनुसरायची जे काही कार्यपायी आहे किंवा अज्ञान सहवादी सज्ञान झाल्यावर दावा जे आहे तो प्रत्यादिष्ट करून इच्छित करीत असेल त्यावेळेला किंवा गैरवाजवी किंवा अयोग्य दावा ह्या काही बाबींच्या अनुषंगाने ह्या 12 ते 14 पर्यंत असणाऱ्या तरतुदी ज्या आहेत त्या बघायला मिळतात. मग त्या संदर्भात बोलताना म्हटलं, ऑन अटेनिंग द एज ऑफ मेजॉरिटी ए मायनर प्लेंटिफ मे अडॉप्ट एनी ऑफ द फॉलोइंग कोर्सेस. जेव्हा हा मायनर मेजर होईल त्यावेळेला तो खाली सांगितलेल्या गोष्टींपैकी कोणतीही गोष्ट जी आहे ती अडॉप्ट करू शकतो. मग कोणत्या गोष्टी अडॉप्ट करू शकतो त्यामध्ये नंबर 1 सांगितली, ही मे प्रोसीड विथ द सूट. जो काही दावा सुरू आहे तो दावा त्याला कंटिन्यू करू शकतो त्याने वयाची 18 वर्ष किंवा मेजॉरिटी पूर्ण केल्यानंतर. इन दॅट केस ही शॅल अप्लाय फॉर अन ऑर्डर डिस्चार्जिंग द गार्डियन अँड फॉर लिव्ह टू प्रोसीड इन हिज ओन नेम. तर हे 12 मध्ये सबरूल 1, 2, 3 याच्या अनुषंगाने सांगितलं गेलं की जो मायनर होता त्याने वयाचं मेजॉरिटी पूर्ण केली तर अशा वेळेला तो दावा तो पुढे कंटिन्यू करेल आणि त्या केसमध्ये तो न्यायालयाला एक अर्ज करेल की जो गार्डियन अपॉइंट केला गेला होता तो डिस्चार्ज करावा, तो काढून टाकावा आणि कोर्टाच्या परवानगीने त्याचं नाव त्या ठिकाणी त्या दाव्याला जे आहे ते त्याच्या नावाने तो दावा पुढे कंटिन्यू करावा. अशा पद्धतीची तरतूद रूल 12च्या सबरूल 1, 2, 3 मध्ये असलेली ही बघायला मिळते. त्यानंतर दुसरी गोष्ट त्याच्याकडे काय ऑप्शन आहे किंवा तो काय करू शकतो, ही मे अबॅन्डन द सूट अँड अप्लाय फॉर इट्स डिसमिसल ऑन रिपेमेंट ऑफ कॉस्ट टू द डिफेंडंट ऑर टू हिज गार्डियन. आता रूल 12चा सबरूल 4 असं म्हणतो, जर हा मायनर त्या ठिकाणी मेजर झाला तर अशा वेळेला तो दावा जो आहे तो त्या दाव्याचा त्याग करू शकतो आणि मग न्यायालयाला तो अप्लाय करू शकतो की हा दावा जो आहे तो डिसमिस करा. पण डिसमिस करत असताना त्याने रिपेमेंट ऑफ कॉस्ट टू द डिफेंडंट, प्रतिवादीला जो काय आलेला खर्च आहे, मग याला जर दावा पुढे चालवायचाच नाही, दावा सोडूनच द्यायचा असेल, कोणाला, या मायनरला मेजर झाल्यानंतर तो दावा जर सोडून द्यायचा असेल तर अशा वेळेला न्यायालयाला तो दावा त्याने डिसमिस करावा असा अर्ज करू शकतो. आणि असा अर्ज करत असताना त्याने प्रतिवादीला जो काही खर्च आलेला आहे त्या खर्चाची भरपाई करावी आणि त्याचबरोबर त्याला जो काही गार्डियन अपॉइंट केला गेला होता त्या गार्डियनचा सुद्धा खर्च त्याने जो आहे तो द्यावा. हे रूल 12च्या सबरूल 4 मध्ये सांगितलेलं बघायला मिळतं. त्यानंतर आणखी त्याच्याकडे कोणतं ऑप्शन असू शकतं, व्हेअर ही इज ए को प्लेंटिफ ही मे रिपुडिएट द सूट अँड मे अप्लाय टू हॅव हिज नेम स्ट्रक ऑफ ॲज अ को प्लेंटिफ. आता ही तरतूद जी आहे तो रूल 13 मध्ये बघायला मिळते. जर तो एक सहवादी असेल, म्हणजे त्या ठिकाणी तो जो काही मायनरच्या वतीने दावा दाखल केलेला तर त्याच्यामध्ये तो जर सहवादी असेल तर अशा वेळेला ही मे रेप्युडिएट द सूट अँड मे अप्लाय टू हॅव हिज नेम स्ट्रक ऑफ ॲज अ को प्लेंटिफ.
तो मग त्याचा जो काही हिस्सा आहे म्हणजे वादी म्हणून स्वतःचं नाव काढण्याच्या संदर्भात न्यायालयाला जो आहे तो अर्ज करेल आणि न्यायालयाला म्हणेल की मला या ठिकाणी को प्लेंटिफ म्हणून राहण्याची इच्छा नाहीये, तर मला जे आहे ते याच्यातून काढून टाका. स्ट्रक ऑफ ॲज अ को प्लेंटिफ. If the court finds that he is not a necessary party, it may dismiss him from the suit. But if he is a necessary party, the court may make him a defendant. रूल 13 मध्ये सांगितलं. जर आता अशा पद्धतीचं अर्ज हा को प्लेंटिफ मी नको असं जर त्या ठिकाणी हा मायनर व्यक्ती मेजर झाल्यानंतर न्यायालयाला म्हणाला आणि मग न्यायालयाला जर त्या ठिकाणी हे आढळून आलं की तो नेसेसरी पार्टी नाहीये, तर अशा वेळेला न्यायालय त्याचा जो काही अर्ज आहे म्हणजे त्याला त्या दाव्यातून को प्लेंटिफ म्हणून डिसमिस करून टाकेल. पण जर न्यायालयाला असं वाटलं की इफ ही इज अ नेसेसरी पार्टी, की तो अत्यावश्यक आहे, त्या दाव्याच्या अनुषंगाने तो अत्यावश्यक आहे, तर अशा वेळेला द कोर्ट मे मेक हिम अ डिफेंडंट. तर अशा वेळेला जो वादी होता त्या वादीला प्रतिवादी करण्याचं काम न्यायालय करेल. हे रूल 13च्या माध्यमातून सांगितलेलं बघायला मिळतं. त्यानंतर रूल 14 हा विचारात घेऊया आपण की ही मे अप्लाय फॉर डिसमिसल ऑफ द सूट ऑन द ग्राउंड दॅट इट वॉज अनरिझनेबल ऑर इम्प्रॉपर. रूल 14च्या माध्यमातून सांगितलं की हा मायनर मेजर झाल्यानंतर त्याच्याकडे चौथं ऑप्शन असतं आणि मग काय ऑप्शन आहे त्याच्याकडे, ही मे अप्लाय फॉर डिसमिसल ऑफ द सूट ऑन द ग्राउंड दॅट इट वॉज अनरिझनेबल ऑर इम्प्रॉपर. तो दावा जो आहे तो खारिज करून टाका कारण तो अनरिझनेबल होता किंवा अयोग्य स्वरूपाचा होता. अशा पद्धतीचे 4 ऑप्शन हे त्याच्याकडे असलेले जे आहेत ते बघायला मिळतात. आणि ह्या सगळ्या तरतुदी तुम्हाला रूल 12 ते 14च्या दरम्यान या संदर्भात असलेले जे आहेत त्या दिसून येतात. आणि मग नंतर 15 ते 18 पर्यंतच्या तरतुदी ज्या आहेत, तर ह्या 15 ते 18 पर्यंतच्या तरतुदी ज्या आहेत 15 ते 16 या तरतुदी यांच्या मनोविकल व्यक्तीच्या संदर्भात बोलताना दिसून येतात. काय म्हणतोय रूल 15 ते विचारात घेऊया. म्हणजे ही ऑर्डर आपली या ठिकाणी जी आहे ती संपुष्टात येते. रूल 15 रूल्स 1 to 14 एक्सेप्ट रूल 2A टू अप्लाय टू पर्सन्स ऑफ अनसाउंड माइंड. आता या ठिकाणी काय म्हटलंय हे स्पष्ट पद्धतीने म्हटलंय रूल 15 मध्ये. ह्या ऑर्डर जे आपण विचारात घेतोय ना की ऑर्डर 32, तर ऑर्डर 32च्या अनुषंगाने जे काही रूल 1 ते 14 आहेत हे सगळे 1 ते 14 एक्सेप्ट रूल 2A. रूल 2A जो आहे हा वगळून 1 ते 14 पर्यंतचे सगळे रूल कोणाला अप्लाय होतील, अप्लाय टू पर्सन्स ऑफ अनसाउंड माइंड. जे अज्ञान व्यक्तीच्या संदर्भात लागणारे रूल आहेत 1 ते 14, हे 1 ते 14 सगळेच्या सगळे रूल हे मनोविकल व्यक्तीला सुद्धा लागू होतील. त्याच्यामध्ये फक्त वगळला जाईल रूल 2A. त्या अनुषंगाने काय म्हटलं बघा, रूल्स 1 to 14 एक्सेप्ट रूल 2A शाल सो फार ॲज मे बी अप्लाय टू पर्सन्स ॲडजस्ट बिफोर ऑर ड्युरिंग द पेंडन्सी ऑफ द सूट टू बी ऑफ अनसाउंड माइंड अँड शाल ऑल्सो अप्लाय टू पर्सन्स हू do not so adjudged are found by the court on inquiry to be incapable by reason of any mental infirmity or of protecting their interest when suing being sued. रूल 15च्या माध्यमातून तुम्हाला हे जे म्हटलं की नियम 1 ते 14 यापैकी नियम 2A हा वगळून दावा सुरू होण्यापूर्वी किंवा तो प्रलंबित असताना मनोविकल व्यक्ती म्हणून एखादी व्यक्ती अभिनिर्णित केलेल्या व्यक्तींना शक्य तिथपर्यंत हे रूल 1 ते 14 जे आहेत ते लागू होतील. आणि याप्रमाणे अभिनिर्णित केले नसले तरी ज्या व्यक्ती दावा लावताना किंवा स्वतः विरुद्ध दावा लावला गेला असताना आपल्या हित संबंधाचे रक्षण करण्यामध्ये जर त्या व्यक्ती असमर्थ असतील असं न्यायालयाला जर चौकशांती आढळून आलं तर त्यांनाही हे नियम जे आहेत ते लागू होतील. हे रूल 15च्या माध्यमातून सांगितलेलं तुम्हाला बघायला मिळतं. आणि या संदर्भातला शेवटचा रूल आहे तो त्याला आपण सेव्हिंग असं त्या रूलचं शीर्षक आहे. त्या अनुषंगाने म्हटलं गेलं सेव्हिंग की नथिंग कंटेंड इन दिस ऑर्डर शाल अप्लाय टू द रूलर ऑफ ए फॉरेन स्टेट सुइंग और बीइंग सूड इन द नेम ऑफ हिज स्टेट or being sued by the direction of the central government in the name of an agent or in any other name. 16 मध्ये ज्याला व्याववृत्ती असं म्हटलं जातं, तर त्या अनुषंगाने 16चा सबरूल 1 असं म्हणतो, एखाद्या परकीय राज्याचा जो प्रमुख असेल आणि मग आपल्या राज्याच्या नावे दावा लावील अथवा त्या नावावर ज्याच्या विरुद्ध दावा लावण्यात येईल, अगर ज्याच्या विरुद्ध केंद्र शासनाच्या निर्देशानुसार एखाद्या प्रतिनिधीच्या नावावर किंवा अन्य कोणत्याही नावावर दावा लावण्यात येईल, त्या अधिपतीला म्हणजेच त्या प्रमुखाला या आदेशात असलेली कोणतीही गोष्ट जी आहे ती लागू होणार नाही. म्हणजे ह्या सेव्हिंग क्लॉजच्या माध्यमातून आउट ऑफ कंट्री किंवा परकीय राज्य जे वगैरे जे आहेत तर त्यांना ह्या तरतुदी लागू होणार नाहीत, ज्या मायनर आणि
इंडिजंट पर्सनच्या संदर्भात आहेत त्यामध्ये पुन्हा सबरूल 2 असं म्हटलं, नथिंग कंटेंट इन दिस ऑर्डर शाल बी कन्स्ट्रुएड ॲज अफेक्टिंग ऑर इन एनी वे derogating from provisions of any local law for the time being in force relating to suits by or against minors or against lunatics or other persons of unsound mind. सबरूल 2 असं म्हणतो, अज्ञान व्यक्तींनी किंवा त्यांच्या विरुद्ध अथवा वेड्या व्यक्तींनी किंवा त्यांच्या विरुद्ध अथवा अन्य मनोविकल व्यक्तींनी किंवा त्यांच्या विरुद्ध लावलेले दावे या संबंधी त्या काळी अंमलात असलेल्या कोणत्याही स्थानिक म्हणजे लोकल लॉ जो म्हटला, कोणत्याही स्थानिक कायद्याच्या तरतुदीवर या आदेशात ज्या काही अंतर्भूत असलेल्या कोणत्याही गोष्टीचा परिणाम होतो किंवा त्यामुळे त्याचे न्यूनीकरण होते असा त्याचा अर्थ जो आहे तो लावला जाणार नाही. म्हणजे ह्या तरतुदीमुळे जो कोणी लोकल लॉ वगैरे असेल आणि त्या संदर्भात म्हणजे तो वेड्या व्यक्तींच्या संदर्भात किंवा अज्ञान व्यक्तींच्या संदर्भात बोलणारा असेल तर ह्या कायद्यामुळे तेथील लोकल लॉ वरती त्याचा परिणाम झाला किंवा त्या लोकल लॉला गौणत्व आणलं असा त्याचा अर्थ होणार नाही. तर अशा पद्धतीचा हा सेव्हिंग क्लॉज त्या संदर्भात असलेला आपल्याला बघायला मिळतो. आता आपण या ठिकाणी ही चर्चा करत असताना ऑर्डर 32 जी मायनर आणि मनोविकल व्यक्ती यांच्या संदर्भात बोलते ती या ठिकाणी विचारात घेतली. आता हे 10 मिनिटं असताना एक आणखी आपण एक मुद्दा हा 10 मिनिटात कव्हर करू शकतो. एक छोटा मुद्दा घेऊया शॉर्ट नोटच्या अनुषंगाने ज्याला विचारात घेता येऊ शकतं. तर ॲडजॉर्नमेंट ज्याला म्हणतो आपण, म्हणजे ॲडजॉर्नमेंट ज्याला आपण स्थगिती असं म्हणतो, म्हणजे काम चालू असताना ॲडजॉर्नमेंट घेणं म्हणजे त्याला स्थगिती देणं. तर एक शॉर्ट नोट त्याच्यावरती कदाचित विचारली जाऊ शकते, तर ती थोडक्यामध्ये विचारात घेऊया आणि मग पाहिजे तर आपलं लेक्चर नंतर संपूया. तर ऑर्डर 17 जे आहे त्या ऑर्डर 17 मध्ये ॲडजॉर्नमेंटच्या संदर्भात बोललं गेलं. मग हे ॲडजॉर्नमेंट नेमकं काय आहे? आता मी स्क्रीनवरती हे काय बदलत नाही कारण त्याला तिकडे वेळ लागेल. त्यापेक्षा मी डायरेक्ट या संदर्भात ही जी चर्चा आहे ती चर्चा घडून आणतो ऑर्डर 17च्या अनुषंगाने. आता ऑर्डर 17 कशाच्या संदर्भात बोलते? तर ऑर्डर 17 हे प्रोसिजर लेट डाऊन करते की ग्रँटिंग ऑफ ॲडजॉर्नमेंट. सो ग्रँटिंग ऑफ ॲडजॉर्नमेंट इज द डिस्क्रेशन ऑफ द कोर्ट. हा न्यायालयाचा स्वच्छ अधिकार आहे. सो कोर्ट इज एम्पावर्ड टू रिफ्यूज ॲडजॉर्नमेंट इफ नो सफिशियंट कॉज इज शोन बाय द अप्लिकंट. जर एखाद्या अप्लिकंटने न्यायालयाकडे ॲडजॉर्नमेंटचा समजा दावा जर म्हणजे अर्ज जर केला असेल तर असा अर्ज न्यायालय जे आहे ते नाकारू शकतं जर न्यायालयाला त्या ठिकाणी या अप्लिकंटने पुरेशा प्रमाणामध्ये कारण जर दाखवली नाही तर अशा वेळेला न्यायालय जे आहे तो अर्ज नाकारू शकतं. द जनरल रूल दॅट द हिअरिंग ऑफ द केस शाल बी कंटिन्यूड डे टू डे इज रिलॅक्स बाय ॲडजॉर्नमेंट. सर्वसामान्य नियम आहे असा आहे की न्यायालयाची जी काही प्रक्रिया आहे किंवा सुनावणी जी आहे ती डे टू डे चालली पाहिजे. याच्या संदर्भात त्याला हा नियम रिलॅक्स करण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते ॲडजॉर्नमेंटने केलं या ठिकाणी बघायला मिळतं. ॲडजॉर्नमेंटला आपण असं म्हणू शकतो की बाबा पुढे ढकलणं म्हणजे जे चालू असलेलं काम स्थगित करणं किंवा मग ते पुढे ढकलणं त्याला ॲडजॉर्नमेंट असं म्हणायचं. या संदर्भात एक केसला बघायला मिळते, ठाकूर सुखपाल सिंग वर्सेस ठाकूर कल्याण सिंग AR 1963 SC 146. त्याच्यामध्ये कोर्ट असं म्हटलं, द ग्रँटिंग ऑफ ॲडजॉर्नमेंट being a matter within the discretion of the lower court, Supreme Court will not interfere with the exercise thereof. आता हे ॲडजॉर्नमेंट ग्रांट करणं हा लोअर कोर्टचा डिस्क्रेशन आहे, तो स्वेच्छ अधिकार आहे आणि त्याच्यामध्ये सर्वोच्च न्यायालय इंटरफेअर करणार नाही अशा पद्धतीचं मत 1963 ला सुप्रीम कोर्टाने नोंदवलेलं बघायला मिळतं. मग ह्या ॲडजॉर्नमेंटच्या संदर्भात असणाऱ्या तरतुदी ऑर्डर 17 याच्यामध्ये ज्या आहेत त्या आपल्याला दिसून येतात. मग त्या काय आहेत त्यांची चर्चा थोडक्यात करूया. रूल 1 मध्ये म्हटलं गेलं, कोर्ट मे ग्रांट टाइम अँड ॲडजॉर्न हिअरिंग. तर कोर्ट या ठिकाणी प्रोसिडिंग सुरू करण्यासाठी किंवा प्रोसिडिंगला योग्य वेळ भेटावा त्या अनुषंगाने वेळ जे आहे ते ग्रांट करू शकतं किंवा आणखी पुढे म्हटलं गेलं की त्याला ॲडजॉर्न करू शकतं, म्हणजे हिअरिंग सुनावणी जी आहे ती स्थगित करून पुढे ढकलू शकतं. द कोर्ट मे इफ सफिशियंट कॉज इज शोन ॲट एनी स्टेज ऑफ द सूट ग्रांट टाइम टू द पार्टीज ऑर टू एनी ऑफ देम अँड मे from time to time adjourn the hearing of the suit for reasons to be recorded in writing. म्हणजे न्यायालयाला जर त्या ठिकाणी योग्य किंवा उचित कारण वाटले तर कोणत्याही स्टेजला दाव्यातील कोणत्याही स्टेजला तशा पद्धतीचा वेळ हा पार्टीला दिला जाऊ शकतो किंवा वेळोवेळी जर आवश्यक असेल तर ती सुनावणी जी आहे ही ॲडजॉर्न केली जाऊ शकते किंवा ती पुढे ढकलली जाऊ शकते. या संदर्भात प्रोव्हिजन दिला, प्रोव्हाइडेड दॅट नो सच ॲडजॉर्नमेंट शाल बी ग्रांटेड मोर दॅन 3 times टू अ पार्टी ड्युरिंग हिअरिंग ऑफ द सूट.
मी ऍडजॉर्नमेंट किती वेळा द्यावा एका पार्टीला, तर ते म्हटलं गेलं या ठिकाणी प्रोव्हिजोच्या माध्यमातून की जास्तीत जास्त 3 वेळा. आता हे नियमात जरी सांगितलं गेलं असलं तरी प्रत्यक्षामध्ये कोर्टामध्ये ही 3 वेळाच दिली जाते अशातला भाग नाही की त्यापेक्षा जास्त पण वेळेला ही दिली जाऊ शकते. कारण ह्या कोर्टच्या प्रॅक्टिसेस किंवा टॅक्टिक्स वकिलाकडून ज्या खेळल्या जातात तर त्यामध्ये त्याला विलंब होणं किंवा ते वारंवार घेतल्या जाणं ह्या बऱ्याच गोष्टी या कोर्टात गेल्यानंतर बघायला मिळतील. त्यानंतर रूल 1 सब रूल 2 मध्ये जे सांगितलं गेलं की कॉस्ट ऑफ ऍडजॉर्नमेंट. आता ऍडजॉर्नमेंट साठीचा खर्च काय असेल तर तो रूल 1 च्या सब रूल 2 मध्ये म्हटलं, इन एव्हरी सच केस द कोर्ट शाल फिक्स अ डे फॉर द फर्दर हिअरिंग ऑफ द सूट and shall make such orders as to cost occasioned by the adjournment or such higher cost as the court deems fit. आता या ठिकाणी म्हटलं की ऍडजॉर्नमेंटचा जर अर्ज कोणी केला असेल तर ती मग त्याची पुढची सुनावणी कोणत्या तारखेला व्हावी ती डेट फिक्स करण्याचं काम न्यायालय करेल. पण अशा पद्धतीने ही तारीख वाढवून देत असताना न्यायालय त्या पार्टीला कॉस्ट जे आहे म्हणजे एक प्रकारचा खर्च त्या पार्टीवर वगैरे जो आहे तो ऍडजॉर्नमेंट साठीचा लादू शकतं किंवा हा जो काही कॉस्ट आहे तो हायर कॉस्ट पण न्यायालयाला जो उचित वाटेल अशा पद्धतीचा कॉस्ट त्यांच्यावरती आकारला जाईल, जी पार्टी ऍडजॉर्नमेंट मागते तिच्यावरती. आणि मग त्या संदर्भात प्रोव्हिजो दिला आणि मग प्रोव्हिजोच्या माध्यमातून म्हटलं प्रोव्हाइडेड दॅट सब क्लॉज ए when the hearing of the suit has commenced, it shall be continued from day to day until all the witnesses in attendance have been examined, unless the court find that for the exceptional reasons to be recorded by it, the adjournment of the hearing beyond the following day is necessary. आता या ठिकाणी म्हटलं की जेव्हा एखादी हिअरिंग सुरू आहे एखाद्या दाव्यामध्ये आणि ती कमेन्स झाली, ती हिअरिंग सुरुवात झाली, तर मग अशा वेळेला ती डे टू डे कंटिन्यू केली गेली पाहिजे. आणि जेवढे काही साक्षीदार आहेत इन अटेंडन्स हॅव बीन एक्झामिन, जेवढे साक्षीदार असतील तर त्यांची तपासणी जी आहे ती करून घेतली पाहिजे. अनलेस द कोर्ट फाइंड दॅट, जोपर्यंत न्यायालयाला अशा पद्धतीने वाटत नाही फॉर द एक्सेप्शनल रिझन्स टू बी रेकॉर्डेड, अपवादात्मक परिस्थितीमध्ये त्या ठिकाणी काही कारणं आहेत की आता डे टू डे हिअरिंग करण्यापेक्षा ती ऍडजॉर्न करावी म्हणून द ऍडजॉर्नमेंट ऑफ द हिअरिंग बियॉन्ड द फॉलोइंग डे इज नेसेसरी. की न्यायालयाला जर असं वाटलं की जो पुढचा दिवस आहे तो तर जास्तीत जास्त आजच्या ऐवजी पुढच्या दिवशी द्यावी किंवा आणखी एखादा दिवस एक्स्ट्रा देऊन ती हिअरिंग घ्यावी किंवा त्यापेक्षा जर जास्त पुढे जर द्यायची असेल तसं जर न्यायालयाला योग्य वाटलं तर न्यायालय तशा पद्धतीने ती हिअरिंग पुढे ढकलू शकतं. सब क्लॉज बी, नो adjournment shall be granted at the request of a party except where the circumstances are beyond the control of that party. मग एखाद्या पार्टीने ऍडजॉर्नमेंट ग्रँट करावं अशी जर रिक्वेस्ट न्यायालयाला केली असेल तर न्यायालय लगेच त्याला ग्रँट त्या ठिकाणी करणार नाही. आणि पण त्या ठिकाणी ती परिस्थिती वगैरे अशी असेल की ती परिस्थिती त्या पार्टीच्या नियंत्रणाच्या बाहेरची असेल आणि हे जर न्यायालयाला पटलं की खरोखर अशी अशी परिस्थिती आहे त्यामुळे आता ऍडजॉर्नमेंट करायला हरकत नाही, तर अशा वेळेला न्यायालय ती परिस्थिती जर असेल तर ते ऍडजॉर्नमेंट ग्रँट करेल. सब क्लॉज सी, the fact that the pleader of a party is engaged in another court shall not be a ground for adjournment. एखाद्या पार्टीचा वकील दुसऱ्या कोर्टामध्ये एंगेज आहे मग हे ऍडजॉर्नमेंट साठी कारण होऊ शकतं का, तर हे कारण होऊ शकणार नाही. सब क्लॉज डी, where the illness of a pleader or his inability to conduct the case for any reason other than his being engaged in another court is put forward as a ground for adjournment, the court shall not grant the adjournment unless it is satisfied that the party applying for adjournment could not have engaged in another pleader in time. सब क्लॉज डी च्या माध्यमातून म्हटलं गेलं जर समजा आता वकील आजारी असेल तर हे कारण होऊ शकतं का ऍडजॉर्नमेंट मिळण्यासाठी. जर न्यायालयाला ते संयुक्तिक वाटलं की खरोखर वकील आजारी असू शकतो आणि न्यायालयाला जर असं कळलं की हा वकील आजारी असल्याचं खोटं सांगतोय आणि वकील दुसरीकडे तापा मारतोय, तर अशा वेळेला ते ऍडजॉर्नमेंट दिलं जाणार नाही. न्यायालयाला ते पटलं पाहिजे की खरोखर वकील आजारी आहे तर या कारणावरून ऍडजॉर्नमेंट मिळू शकते. सब क्लॉज ई, where a witness is present in court but a party or his pleader is not present, or the party or his pleader though present in court is not ready to examine or cross-examine the witness, the court may, if it thinks fit, record the statement of the witness and pass such orders as it thinks fit, dispensing with the examination in chief or cross-examination of the witness, as the case may be, by the party or his pleader not present or not ready as aforesaid. आता सब क्लॉज च्या माध्यमातून म्हटलं गेलं की एखादा विटनेस हा न्यायालयामध्ये हजर आहे आणि मग त्या विटनेस ज्याच्या बाजूने आहे त्याच्या विरोधी पार्टीचा ती विरोधी पार्टी किंवा त्या विरोधी पार्टीचा वकील हे जर समजा न्यायालयामध्ये हजर नसतील अशी परिस्थिती असेल तर, किंवा विटनेस म्हणजे तो साक्षीदार जो आहे तो न्यायालयामध्ये हजर आहे आणि जी पार्टीने त्याची साक्ष घेणं गरजेचं आहे किंवा क्रॉस घेणं गरजेचं आहे
आणि त्याच्या वकिलाने किंवा त्याचा वकील आणि पार्टी ही सुद्धा न्यायालयामध्ये हजर आहे, पण त्या साक्षीदाराची ती साक्ष तपासणी करायला ते तयार नाही आहेत. तर अशा परिस्थितीमध्ये हे न्यायालय त्या साक्षीदाराची साक्ष म्हणजे चीप आणि क्रॉस या दोन्ही गोष्टी न्यायालय जे आहे ते कंडक्ट करेल आणि त्यावेळेला सुद्धा न्यायालयाला योग्य पद्धतीने वाटेल अशा पद्धतीचा आदेश जो आहे तो न्यायालयाला म्हणजे न्यायालय देऊ शकतं. हे रूल 1च्या सब रूल 2 मध्ये तुम्हाला बघायला मिळतं. ऑर्डर 17 आता रूल 2 बघा, ऑर्डर 17चा प्रोसिजर इफ पार्टीज फेल टू अपियर ऑन डे फिक्स, म्हणजे जो दिवस हिअरिंगसाठी वगैरे ठरवला गेला असेल आणि त्या दिवशी यायला जर ती पार्टी अपयशी ठरली असेल तर त्याच्यावरती काय प्रक्रिया होईल. Where on any day to which the hearing of the suit is adjourned, the parties or any of them fail to appear, the court may proceed to dispose of the suit in one of the modes directed in that behalf by order 9 or makes such other order as it thinks fit. म्हणजे आता ऍडजॉर्नमेंट घेतल्यानंतर पुढची तारीख ठरली आणि त्या तारखेला ती पार्टी यायला जर समजा अपयशी झाली असेल, जर पार्टी त्या ठिकाणी आली नसेल, तर अशा वेळेला तो दावा डिस्पोज ऑफ करण्याच्या अनुषंगाने न्यायालय जे आहे तर ते पुढे जाईल आणि त्या संदर्भात ऑर्डर 9 मध्ये जे काही डायरेक्शन दिले गेले किंवा जे काही किंवा त्या संदर्भात जे मोड सांगितलेले आहेत त्यापैकी योग्य वाटेल अशा पद्धतीचा मोड त्या ठिकाणी न्यायालय जे आहे ते विचारात घेईल आणि योग्य वाटेल अशा पद्धतीचा आदेश जो आहे तो पारित करेल. या संदर्भात एक स्पष्टीकरण दिलं. व्हेअर द एव्हिडन्स or a substantial portion of the evidence of any party has already been recorded and such party fails to appear on any day to which the hearing of the suit is adjourned, the court may in its discretion proceed with the case as if such party were present. म्हणजे आता स्पष्टीकरणाच्या माध्यमातून म्हटलं की एव्हिडन्स ऑर सबस्टॅन्शियल पोर्शन ऑफ द एव्हिडन्स जो आहे एका पार्टीचा हा एव्हिडन्स हा ऑलरेडी जो आहे ते रेकॉर्डवरती घेतला गेला असेल आणि ती पार्टी हिअरिंगच्या पुढच्या तारखेला वगैरे यायला जर अपयशी ठरली असेल म्हणजे सूट ऍडजॉर्न करून, तर अशा वेळेला कोर्ट त्याच्या स्वेच्छा अधिकारामध्ये काय करेल, प्रोसीड करेल ऍज द केस इफ सच पार्टी वेअर प्रेझेंट. तर कोर्ट त्या ठिकाणी असं गृहीत धरेल की ती पार्टी त्या ठिकाणी हजर आहे आणि त्या अनुषंगाने जे आहे ते न्यायालय ते प्रोसिडिंग पुढे कंटिन्यू करू शकतं. हे रूल 2 मध्ये बघायला मिळतं. त्यानंतर रूल 3 बघा, कोर्ट मे प्रोसीड नॉटविथस्टँडिंग आयदर पार्टी फेल्स टू प्रोड्यूस एव्हिडन्स. म्हणजे एखाद्या पार्टीने एव्हिडन्स प्रोड्यूस करायला जरी ती फेल झाली तरी न्यायालय त्या ठिकाणी जे आहे ते पुढे प्रोसीड करू शकतं. हे रूल 3च्या माध्यमातून सांगितलं. वेअर एनी पार्टी टू ए सूट टू हुम टाइम हॅज बीन ग्रांटेड फेल्स टू प्रोड्यूस हिज एव्हिडन्स or to cause the attendance of his witnesses or to perform any other act necessary to the further progress of the suit for which time has been allowed, the court may notwithstanding such default. आता या ठिकाणी म्हटलं गेलं एखाद्या दाव्यामध्ये एखाद्या पार्टीला टाइम ग्रांट केला गेला की त्याने एव्हिडन्स प्रोड्यूस करावा किंवा त्याने न्यायालयामध्ये साक्षीदार हजर करावेत किंवा त्याने त्या दृष्टीने त्या दाव्याच्या प्रगतीच्या अनुषंगाने कुठली तरी भूमिका योग्य पद्धतीने निभावी आणि त्यासाठी न्यायालयाने जो काही त्याला वेळ दिला होता तर तो व्यक्ती तो अशा पद्धतीचा वेळ देऊन सुद्धा त्या वेळेमध्ये त्या गोष्टी पूर्ण करू शकला नाही, तर हा डिफॉल्ट असा घडलेला असताना सुद्धा न्यायालय म्हणजे असं असताना तरी सुद्धा न्यायालय काय करू शकतं. सप्लोज ए, इफ द पार्टीज आर प्रेझेंट प्रोसीड टू डिसाइड द सूट फोर्थ विथ. जर पार्टी न्यायालयामध्ये हजर असतील तर न्यायालय जे आहे तर त्या दाव्याला घेऊन पुढे चालेल, हे करू शकतं न्यायालय. ऑर इफ द पार्टीज आर ऑर एनी ऑफ देम इज अब्सेंट प्रोसीड अंडर रूल 2. मग समजा पार्टी त्या ठिकाणी हजर असली काय किंवा त्या पार्टीपैकी कोणी एखादा अब्सेंट असला काय, रूल 2च्या अंतर्गत ज्या गोष्टी सांगितल्या त्या अनुषंगाने न्यायालय जे आहे ते दावा पुढे प्रोसीड करेल. या संदर्भात एक केस बघायला मिळते. सालेम ऍडव्होकेट बार असोसिएशन वर्सेस युनियन ऑफ इंडिया AR 2005 SC 3353. या केसमध्ये म्हटलं मोर दॅन 3 adjournments कॅन बी ग्रांटेड when circumstances are beyond the control of the party. The provisos of rule 1 and 2 should be read together. म्हणजे आता जनरल रूल सांगितला होता की ऍडजॉर्नमेंट जास्तीत जास्त 3 दिल्या जाऊ शकतात, पण या केसमध्ये म्हटलं जर पार्टीच्या कंट्रोलच्या बाहेरच्या जर काही परिस्थिती असतील तर अशा वेळेला त्या ऍडजॉर्नमेंट जास्त पण दिल्या जाऊ शकतात. हे त्या केसलॉच्या माध्यमातून म्हटलं. एक शेवटची केसलॉ विचारात घेऊया. हरीश उप्पल वर्सेस युनियन ऑफ इंडिया AR 2003 SC 739. त्यामध्ये कोर्ट असं म्हणतं, इट कॅन नॉट ऍडजॉर्न केसेस बिकॉज द लॉयर्स आर ऑन स्ट्राईक. द कोर्ट्स मस्ट नॉट बी प्रिव्ही टू स्ट्राईक्स. समजा वकील लोक संपावर गेले तर ऍडजॉर्नमेंट होऊ शकतं का, तर या संदर्भात म्हटलं गेलं वकील संपावर गेल्याने केस ऍडजॉर्न करता कामा नये. द कोर्ट्स मस्ट नॉट प्रिव्ही टू स्ट्राईक्स. कोर्टाने स्ट्राईकला म्हणजे बांधून घेणं किंवा त्याच्यावर स्वतःवर परिणाम करून घेणं हे उचित नाही. अशा पद्धतीची तरतूद ऍडजॉर्नमेंटच्या संदर्भात ऑर्डर 17 मध्ये आपल्याला बघायला मिळते.
तर आजच्या लेक्चरमध्ये आपण ऑर्डर 32 आणि ऑर्डर 27 याच्या माध्यमातून या ठिकाणी सूट्स बाय ऑर अगेन्स्ट मायनर ऑर लुनॅटिक हे बघितलं आणि ऍडजॉर्नमेंट काय आहे याची चर्चा या ठिकाणी केली. तर उद्या पुन्हा एक दुसरा नवीन प्रश्न घेऊन त्या संदर्भात चर्चा करूया. आजचं लेक्चर आपण या ठिकाणी थांबवतोय.